नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र दिनाच्या तुम्हाला सर्वांना अगदी मनापासून शुभेच्छा. महाराष्ट्र दिन किंवा काही जण कामगार दिन म्हणूनही साजरा करतात. तर हा दिवस आपण 1 मेलाच का साजरा करतो? आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे ते? म्हणजे मला खात्री आहे की आजकाल बऱ्याच जणांना त्याबद्दल माहिती नसेल. मला अगदी माहिती नव्हतं खरंच, परवापर्यंत. हो. आणि तर मग का? तर 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं. त्याआधी काय होतं 13 वर्ष स्वातंत्र्याच्या? तर बॉम्बे प्रेसिडेन्सी असायची त्यावेळेस. आणि त्यामध्ये गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेशाचा काही भाग असा सगळा मिळून तो एक मोठं राज्य होतं. मग वेगळ्या राज्यासाठी संघर्ष झाला आणि त्या संघर्षामध्ये मुंबईसाठी खूप मोठी लढाई झाली, म्हणजे खूप मोठं आंदोलन झालं. दुर्दैवाने त्यात बरेच आंदोलनकर्ते शहीद झाले. तर त्यानंतर मुंबईसह महाराष्ट्र हा 1 मे 1960 रोजी अस्तित्वात आला. त्याच दिवशी गुजरातही अस्तित्वात आलं. म्हणून आपण 1 मेला महाराष्ट्र दिन साजरा करतो. वा. तर आपण वाचतोय कविता सुरेश भटांची, त्यांच्या रंग माझा वेगळा या कविता संग्रहातली. कवितेचं नाव आहे नवमहाराष्ट्र गीत. बदलवून टाकू आपला महाराष्ट्र सारा, बदलवून टाकू आपला महाराष्ट्र सारा, वर्षवू इथे घामाच्या अहोरात्र धारा. याच कातळांना आणू कळा सोनियाची, ह्याच कातळांना आणू कळा सोनियाची, याच माळ राणी काढू पिके मोतियांची. भुकेल्यास भाकर देऊ, भुकेल्यास भाकर देऊ अनाथा निवारा, बदलवून टाकू आपला महाराष्ट्र सारा. चालवून गिरणीमधला एक एक साचा, चालवून गिरणीमधला एक एक साचा, आम्ही पुन्हा हाती घेऊ हात भविष्याचा. उद्याच्या यशाने केला आमुचा पुकारा, उद्याच्या यशाने केला आमुचा पुकारा, बदलवून टाकू आपला महाराष्ट्र सारा. आम्हावरी खिळले डोळे उद्याच्या पिढ्यांचे, आम्हावरी खिळले डोळे उद्याच्या पिढ्यांचे, आज स्वप्न बघतो आम्ही उद्याच्या दिसाचे. आता कुठे इतिहासाचा समजलो इशारा, आता कुठे इतिहासाचा समजलो इशारा, बदलवून टाकू आपला महाराष्ट्र सारा. माय कोयनेची माया बळ आम्हास देई, माय कोयनेची माया बळ आम्हास देई, गाव गाव गहिवरलेले तिचे नाव घेई. मराठी धरेला फुटला विजांचा धुमारा, मराठी धरेला फुटला विजांचा धुमारा, बदलवून टाकू आपला महाराष्ट्र सारा. घरोघरी स्वातंत्र्याचा पांडुरंग आला, घरोघरी स्वातंत्र्याचा पांडुरंग आला, महाराष्ट्र भेटीसाठी पुंडलिक झाला. विटेवरी आम्ही ठेवू जागता पहारा, विटेवरी आम्ही ठेवू जागता पहारा, बदलवून टाकू आपला महाराष्ट्र सारा, बदलवून टाकू आपला महाराष्ट्र सारा. वा, किती सुंदर कविता आहे. सुरेश भटांनी मराठी आणि महाराष्ट्रावर खूप काही सुंदर सुंदर काव्य रचलेलं आहे. तर महाराष्ट्र हा शब्द जो आहे हा आपल्याला म्हणजे 1 मे 1960 पासूनच अस्तित्वात आला असं नाही. त्याच्या आधी शेकडो वर्ष हा शब्द अस्तित्वात होता. त्या महाराष्ट्रावरूनच मराठे, शिवाजी महाराज वगैरे ज्यांना ते मराठे म्हणून संबोधलं जायचं ते त्यावरूनच आलेलं आहे. तर अशीच आपण नारायण सुर्वे यांची एक कविता बघू. पण त्याआधी आपल्यापैकी किती जणांनी शाळेत महाराष्ट्र दिन साजरा केला आहे? खूप कमी जणांनी, कारण आपल्याला तेव्हा सुट्टीच असायची. हो, त्यामुळं तो महाराष्ट्र दिन आपण फार काही साजरा केला नाही, किंवा महाराष्ट्र दिनावरची गाणी आपण स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी जास्त ऐकतो. तर बघूया नारायण सुर्वे यांची कविता धरती महाराष्ट्राची. धरती महाराष्ट्राची आणिक अंबर महाराष्ट्राचे, धरती महाराष्ट्राची आणिक अंबर महाराष्ट्राचे, निळाईच्या दर्पणात झळके बिंब रविचंद्राचे. सजल श्याम ही उभी द्वारका गगनीच्या लेऊन तारका, सजल श्याम ही उभी द्वारका गगनीच्या लेऊन तारका, शिखरी तळपे शिवपताका,
पायी आरती करतो चोखा. शिखरी तळपे शिव पताका, पायी आरती करतो चोखा. छत्र चामरे ढाळून वारा, गुंजन करुणी नाचे. निळाईच्या दर्पणात झळके, बिंब रविचंद्राचे. इथे वाजवी मेघ चौघडे, तालावर दौडतात घोडे. इथे वाजवी मेघ चौघडे, तालावर दौडतात घोडे. तलवारीच्या पात्यांमधुनी पराक्रमाची वीज कडाडे. माती घुमते शौर्याभोवती, गात रुचा अनवेचे. धरती महाराष्ट्राची आणि अंबर महाराष्ट्राची. तंतावर होनाची लावणी, मथुरेशी चालल्या गवळणी. तंतावर होनाची लावणी, मथुरेशी चालल्या गवळणी. हलगीवरची थाप ऐकता, रित्या होती वैखरीच्या खाणी. हलगीवरची थाप ऐकता, रित्या होत्या वैखरीच्या खाणी. नवरसरंगी दंग होऊनी, इथे विठोबा नाचे. धरती महाराष्ट्राची आणि अंबर महाराष्ट्राचे. हरित तृण अन निळे सलील, इंद्रधनुसम सागरी फेनील. हरित तृण अन निळे सलील, इंद्रधनुसम सागरी फेनील. हिरव्या पिवळ्या डोंगरी माथा, खेटून झुलते आकाश फूल. किरणांचे नीत भुंगे चुंबिती, ओठ मृदुल कळ्यांचे. किरणांचे नीत भुंगे चुंबिती, ओठ मृदुल कळांचे. धरती महाराष्ट्राची आणि अंबर महाराष्ट्राचे. वेद ओतितो ज्ञान घागरी, वेद ओतितो ज्ञान घागरी. कर्मयोग वाजवी तंबुरी. सत्यशिव श्रम सौंदर्याचा, सत्यशिव श्रम सौंदर्याचा. चंद्र झळकतो नील अंबरी. घामाचे संगीत छेडित तारा, घामाचे संगीत छेडित तारा. हृदय विनेचे. धरती महाराष्ट्राची आणि अंबर महाराष्ट्राचे. नवी संहिता रचते गिरणी, फेर धरुनिया डोले धरणी. नवी संहिता रचते गिरणी, फेर धरुनिया डोले धरणी. श्रमणाऱ्या भुजेत गुंपते, हात आपले वीज मोरणी. श्रमणाऱ्या भुजेत गुंपते, हात आपले वीज मोरणी. महारथ दौडतो दिगंती, उडवीत ध्वज यशाचे. महारथ दौडतो दिगंती, उडवीत ध्वज यशाचे. धरती महाराष्ट्राची आणि अंबर महाराष्ट्राचे. निळाईच्या दर्पणात झळके, बिंब रविचंद्राचे. वा, काय सुंदर कविता होती. खूप सारे कल्चरल रेफरन्सेस ज्ञानेश्वरांनी यात आणलेत. चोखापासून बाळाजी होनापर्यंतचा रेफरन्स, त्यानंतर शिवाजी महाराज, आपल्या लावणी असेल, गवळणी असतील, ज्ञानेश्वर असतील, सह्याद्री होता, या बऱ्याचशा गोष्टी त्यांनी यात आणल्यात. खूप सुंदर कविता होती. तुम्हाला महाराष्ट्र दिन किंवा आपल्या महाराष्ट्र याबद्दल काय काय गोष्टी माहीत आहेत आणि ज्या काही नवीन गोष्टी तुम्हाला अलीकडे कळल्यात की त्या तुम्हाला माहितीच नव्हत्या, त्या आम्हालाही शिकायला, त्याच्याबद्दल जाणून घ्यायला खूप आवडेल. तर ते वेसलेली फुलेच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजेसच्या माध्यमातून आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र आणि धन्यवाद.